I am Yogini Yashwant Bhosle from Barbinagar Municipal Marathi School number 1. Today we are going our language study, English language study. The lesson is the unsinkable sheep. Good morning, all of you. Welcome to all of you. Behalf of Municipal Corporation of Greater Mumbai, our online education's YouTube channel. Student, today we are going to learn our new lesson, new topic, the unsinkable sheep. I am Yogini Yashwant Bhosle from Barbinagar Municipal School, Municipal Marathi School, Ghatkopar and Ward. Student, our today's lesson is different because it was a tragic story about a big, huge ship. The name of ship is Titanic. And what are the learning outcomes from this lesson? Let's see. Student, you will able to identify the language, structure, and layout conventions of newspaper articles. You day-to-day life, you read articles like calamities, natural calamities, disaster, and so many things, so many incidents which occur purposely or accidentally, naturally. Today we are going to see this natural calamities, and we learn a lesson through this chapter. You can you may be able to write on articles, newspapers articles, and try to understand the meaning of these articles. Student, whatever done with us, we took a lesson from this incident, and we will take precautions for future. मुलांनो, अशा काही घटना घडतात की आपण त्याच्यातून आपल्याला काहीतरी लेसन मिळतो किंवा आपल्याला आपण काहीतरी मॉरल किंवा आपण काहीतरी शिकतो, आपल्याला एक धडा मिळतो. तर त्यातून आपण पुढे काही तशा प्रकारच्या संकट येऊ नयेत किंवा घटना घडू नयेत यासारखे आपण प्रिकॉशन्स घेत असतो. आणि लाईक दॅट हा लेसन सुद्धा तसाच आहे. या लेसनचा एक उद्देश म्हणूया आपण, मॉरल म्हणूया आपण, किंवा त्याचं एम बोलूया की पुढे फ्युचरमध्ये अशा काही घटना घडू नयेत. कारण या लेसन मध्ये थोडंसं जी घटना घडलेली आहे, बिकॉज ऑफ ओव्हर कॉन्फिडन्स, बिकॉज ऑफ निग्लेक्ट द चान्सेस, फ्युचर चान्सेस, काही घटना घडतील अशी शक्यताच कोणी केली नव्हती किंवा कोणी तशी चान्सेस न ठेवल्यामुळे काही घटना घडलेल्या आहेत. तर आपण फ्युचरमध्ये तुम्ही सुद्धा मुलांनो या लेसन मधून तुम्हाला फक्त आपण एक स्टोरी म्हणून आपण या लेसनकडे पाहायचं नाही, तर आपल्याला याच्यातून काही बोध घ्यायचा आहे. बी प्रिपेअर फॉर लाईफ लेसन्स. आपल्याला जीवनात येणाऱ्या अशा काही घटना असतील किंवा काही घडामोडी असतील त्यासाठी आपल्याला प्रिपेअर राहायचं आहे. आताच आपण जे कोरोनाचा आपण जे पॅन्डेमिक आपण सगळ्यांनी त्याच्यातून आपण गेलेले आहोत, सगळ्यांनी फेस केलेला आहे या पॅन्डेमिकला. त्याच्यातून आपण खूप काही शिकलेलो आहोत की आपण क्लीनलीनेस, आपण स्वच्छ हात धुणे, बाहेरून आल्यानंतर स्वच्छ हात धुणे किंवा मास्क वापरणे. फक्त मास्क कोविडसाठीच नाही तर आपल्याला पोल्युशन पासून सुद्धा आपलं प्रोटेक्शन करण्यासाठी मास्क युजफुल आहे. म्हणजे असे अनेक लेसन आपण या पॅन्डेमिक मधून पण घेतलेले आहेत. तसेच या लेसन मधून सुद्धा आपल्याला अशा काही गोष्टींसाठी आपण प्रिपेअर होणार आहोत. Today's wonderful thought
is safety is gainful and accident is painful. If you follow safety rules, you won't have to face the tragic tales. मुलांनो, भविष्यामध्ये जर आपण प्रिकॉशन्स घेतले, काही सेफ्टी रूल्स आपण फॉलो केले, तर फ्युचरमध्ये येणाऱ्या काही घटना असतील ज्या आपल्याला हानिकारक आहेत, हार्मफुल आहेत, तर त्यांचा आपल्याला तोंड द्यावं लागणार नाही त्या घटनांना, किंवा आपल्याला त्याचा फेस नाही करावा लागणार. त्यासाठी आपल्याला बी केअरफुल असं म्हटलं जातं बघा. प्रिकॉशन इज बेटर दॅन क्युअर. म्हणजे काही घटना घडल्यानंतर आपण त्याची उपाययोजना करण्यापेक्षा ती घटना घडूच नये यासाठी आपण प्रिकॉशन घेणं इज बेटर आहे. हिअर आर द डिस्क्रिप्शन द अल्फाबेट्स. सेफ्टी, S for search for hazards, A for analyze the risk, F find the cause, and E eliminate the cause, and T tell others, and Y you are safe. मुलांनो, आपण जे सर्च फॉर हॅझार्ड म्हणजे पुढे काय घटना घडू शकतात, आपण ऑलवेज इट इज कंपल्सरी, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू बी पॉझिटिव्ह. आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. सकारात्मक दृष्टी फार महत्वाची आहे, कारण त्यातूनच आपलं लाईफ आपण पुढे सरकत असतो. पण परंतु भविष्यात येणाऱ्या काही अशा घटनाही घडू शकतात की आपण टास्क आपल्या हाती घेतलेला आहे, ते टास्क आपण कंप्लीट करणारच, पण टास्क कंप्लीट करताना, ते काम पूर्ण करताना आपल्याला काही अडचणी येत असतील, किंवा येणाऱ्या अडचणी, संभाव्य अडचणींचा सुद्धा आपण शोध घेतला पाहिजे. आपण त्या सर्च केला पाहिजे, त्याच्यातला धोका ओळखला पाहिजे. अनालिज द रिस्क अँड फाइंड द कॉज. आणि तो धोका घडण्यामागे कोणतं कारण असू शकतं तेही शोधलं पाहिजे, आणि त्या कारणाचं, त्या कॉजचं आपण रूट व्हॅनिश केलं पाहिजे. म्हणजे आपण कारण शोधून त्याचा नायनाट केला पाहिजे. आणि शिवाय टेल अदर्स, असं काही असेल आपलं काही अशा काही घटना घडल्यास तर आपण कोणाला सांगू शकतो. बघा, आपण आपल्या स्कूलमध्ये पण आपण असे डेमो घेतलेले आहेत की काही कॅलॅमिटीज किंवा काही असं डिझास्टर आलं, तर डिझास्टर मॅनेजमेंट असते आपल्या स्कूलमध्ये. उदाहरणार्थ काही आग लागली तर आपण काय करायचं, तुम्हाला ट्रेनिंग दिलेलं असतं. भूकंप झाला तर आपण काय करायचं. म्हणजे अशा घटना ज्या होऊ नयेत असं आपल्याला नेहमीच वाटत असतं, परंतु भविष्यात एनी कॉज, काही कारणांमुळे असं घडलं तर आपण कोणती खबरदारी घ्यावी, त्यासाठी काही हेल्पलाईन्स पण असतात. पोलीस आहे, फायर ब्रिगेड आहे, अँब्युलन्स आहे. अशा हेल्पलाईन्सचा सुद्धा आपल्याकडे नेहमी हेल्पलाईन्स आपल्याकडे असायला हव्यात. आपल्या स्कूलमध्ये नेहमी असतात. याबाबत आपल्या स्कूलमध्ये अवेअरनेस तर असतोच, पण आपल्या फॅमिलीजमध्ये आपण सुद्धा त्या बाबतीत अवेअरनेस ठेवला पाहिजे. अँड यू आर सेफ, हे आपलं फिलिंग असणं, कॉन्फिडन्स असणं फार गरजेचं आहे. बट आपण काही गोष्टींची खबरदारी सुद्धा घेतली पाहिजे. सो वन्स अगेन, सेफ्टी इज गेनफुल, ऍक्सिडेंट इज पेनफुल. सुरक्षितता जर आपण घेतली त्यातून नक्कीच आपल्याला काहीतरी चांगल्याच गोष्टी घडतात, थोडा त्रास होतो. पण जर अपघात घडला तर मात्र आपल्याला तो वेदना देणारा असतो, वेदनादायक असतो. आणि सो रिमेंबर माय डिअर स्टुडंट, प्रिकॉशन इज बेटर दॅन क्युअर. Before our actual lesson, we will focus on our chit chat. I want to discuss you these questions. Are you ready? Yes, teacher. Yes, very good. Yes, teacher. Who will read the first question? Teacher, can I Gayatri? Yes, Gayatri, go ahead. Have you heard or read about natural calamity? Beta, heard. Have you heard or read? Heard means listen. Have you heard? Yes. Have you heard? Read. Read about natural calamities. Yes. Answer is yes. I have read about natural calamities like earthquake, landslide, floods, fire, etc. in newspaper. Yes. Earthquake, flood, tsunami, and also this COVID pandemic is also calamity.
What are the different possibilities in a long journey? Do you like journey, traveling? Yes. Yes. Ending fuel. Yes. Prakash? Divya? Hello? Yes, ma'am. Can I, Neha? Yes, Neha. In a long journey, some unexpected things are possible. Apexly. Yes. Possibilities. Like what are possibilities? कोणकोणत्या घटना घडू शकतात, बरोबर ना? Shipwreck, plane crash, etc. बराबर. Breakdowns, vehicles, something confusion in your vehicle, and breakdown, traffic, accident. Many type of incident will be occur. अशा अनेक काही घटना घडू शकतात, पॉसिबिलिटी असू शकतात प्रवासात. आपण नेहमी आपण बोलतो की आपण चांगल्या गोष्टींचाच विचार करूया, अगदी गरजेचं आहे आणि अगदी योग्य आहे चांगल्या गोष्टींचा विचार करणं. पण काही बघा, आपल्या जी आपण व्हेकल्स, ज्या गाडी वगैरे नेतो आपण, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा टायर असतो. कशासाठी असतो? की पंक्चर झालं, काही प्रॉब्लेम झाला, ट्यूब फुटली टायरची, तर तो प्रवासात आपल्याकडे असावा म्हणून आपण एक एक्स्ट्रा टायर सुद्धा आपल्या गाडीमध्ये असतो. किंवा आपण काही फर्स्ट एड बॉक्स सुद्धा आपल्या गाडीमध्ये, प्रत्येक गाडीमध्ये फर्स्ट एड बॉक्स असतो. कशासाठी? तर काही आपल्यासाठीच नव्हे तर इतर आपल्या ट्रॅव्हलिंग मध्ये, जर्नीमध्ये कोणाला काही गरज पडली तर त्याचा आपल्याला उपयोग करता येतो. नेक्स्ट वन. डू यू नो द सी वोयाजेस? हॅलो स्टुडंट, डू यू नो द सी वोयाजेस? Yes, I know what is sea voyages, but I have not experienced it. Okay, you haven't experienced. Which type of sea voyages? Boat, ship. Boat is a small vehicle voyages for sea route. बघा, आपण नॉर्मली आपला जो ट्रॅव्हल असतो तो स्ट्रीट असतो, स्ट्रीट रोड, स्ट्रीट बाय वे, बाय रोड. अगदी अपवादात्मक आपण प्लेनने, जेव्हा आपण दुसऱ्या देशांमध्ये इंटरनॅशनल टूर असते तेव्हा आपण एरोप्लेनचा वापर करतो. सी वोयाजेस बघा, पूर्वी काही गावांमध्ये, 2 गावांमध्ये नदी असायची. हा बेटा. हॅलो मॅम, सबमरीन ऑल्सो. ओके, बरोबर आहे. काही समुद्राच्या किनारी गावं शहर असतात, गावं असतात, मग तेव्हा आपल्याला सी वोयाची गरज असते. सो इट इज व्हेरी युजफुल दिस voyages also. How is the journey in the sea different from the other? बाकी इतर आपल्या जर्नीपेक्षा सी वोयाजेस हे डिफरंट कसं आहे, सांगू शकता? कोणकोणते रिझन्स आहेत? मी सांगते. वी विल, इफ एनी प्रॉब्लेम इन आवर स्ट्रीट ट्रॅव्हल, रस्त्यावरून आपण जेव्हा प्रवास करत असतो, अँड समथिंग हॅपन विथ अस, लाईक our vehicles are not going on, any difficulties, maybe accident on the road, काही रस्त्यात अपघात घडला तर आपल्याला दुसरा व्हेकल आपण यूज करू शकतो किंवा दुसऱ्या रूटचा आपण वापर करू शकतो. ट्रेन आहे, ट्रेन बंद पडली किंवा ट्रेनचा काही प्रॉब्लेम झाला तर आपण त्याच्यातून उतरून आपण दुसरा व्हेकलचा यूज करून आपण आपला जर्नी आपण सेव्ह करू शकतो. बट सी वोयाजेस मध्ये आपल्याला असं ऑप्शन नाहीये, कारण आपल्याला समुद्र मार्गेच प्रवास, आपण समुद्रातून बाहेर येण्यासाठी सुद्धा आपल्याला समुद्र मार्ग म्हणजे बोट हवी, लाईफ बोट हवी, म्हणजे तिथे आपल्याला दुसरा ऑप्शन नाहीये. हाऊ इज द व्हाय शुड वी हॅव ऑल्टरनेटिव्स इन द जर्नी? काही पर्याय? हा, यस गायत्री. If there is a breakdown or accident of the vehicle or anything goes wrong in that rural road, we should have some kinds of
alternative. For example, changing the route of vehicle. Of course, it is possible in the road journey or train journey only. Yes, but it is possible. But is it possible in our sea voyages? No, teacher. Sea traveling, no. So yes, because it is not possible to change the route. Next one, the word unsinkable. The title of this lesson is Unsinkable Ship. Unsinkable as a prefix and as well as suffix. The root base word is sink. Give the root words of the following. Who will read these words? Uncomfortable. Yes. Uncomfortable. Yes. Root word is comfort. Unhappiness. Teacher, can I guide you? Happy. Disabilities. Insecurity. Unfriendly. Misunderstanding. And emailer. Who will give the first answer? First one. Can Uncomfortable. Teacher, comfortable. Answer Yes, is comfort. Comfort is the root base. Yes. And prefix is Comfortable. Comfort is the root. बघा हा मूळ शब्द आहे कम्फर्ट आणि त्याच्यासाठी प्रिफिक्स कोणता लागलेला आहे? उपसर्ग टेबल लागला. un and able is a suffix like head and tail. म्हणजे शब्द आहे त्या शब्दाचा सुरुवातीचा भाग आणि नंतर उपसर्ग आणि प्रत्यय असं म्हटलं जातं प्रिफिक्स अँड सफिक्स. सो कम्फर्ट इज द रूट वर्ड, मूळ शब्द आहे आणि प्रिफिक्स इज अन अँड सफिक्स इज एबल. नेक्स्ट वन अनहॅपीनेस. हॅपीनेस. नो, hello, sorry. Teacher, answer of this. Teacher, Gayatri? can I Gayatri? Yes, Gayatri. The root word of unhappiness is happy because Happy. prefix is un. And spelling of happy? H-A-P-P-Y. H-A-P-P-Y. Yes, and here is some correction. Y-I-N-E-S-S. Y च्या ऐवजी instead of Y, here is I, and ness is suffix. Very good. Next one, independence. Teacher, root word independent. Not independence is a root word. Teacher, root word is depend. Depend is root word. And in is a prefix and suffix is ens. Disability, able, disable. Insecurity, root word is Teacher, secure. secure. Very good. Next one, Divya, unfriendly. Friend. Hello, Divya. What is the root word? Unfriendly. Root word is friend. Friend. Very good. Friend is a root word. And un is a prefix. And ly is the suffix. Next one. Misunderstanding. Understand. Understand. Very good. And miss is prefix. Emailer. Teacher, can I Gayatri? Yes. Answer, root word is male. Male. Very good. And E is a prefix. And ER is a Teacher, is this suffix? Suffix. Very good. मला असं वाटतं तुमचं प्रिफिक्स आणि सफिक्स हा भाग झालेला आहे अगोदर, बरोबर ना? Yes, teacher, झालेला आहे. So here is a revision of this in this lesson. चिट चॅट मध्ये म्हणजेच काय थोडंसं आपल्याला आपण जो प्रिव्हियस लेक्चर मध्ये आपण शिकलेला आहोत आणि दीज आर कनेक्टेड विथ दिस टॉपिक, हे शब्द आपल्याला आपल्या लेसन मध्ये आपण वारंवार पाहणार आहोत. सो
ही आपली थोडीशी प्रिपेरेशन असते. चिटचॅट मध्ये आपण आपल्या लेसन साठी आपण जी पूर्वतयारी, जसं आपण ट्रॅव्हलिंग मध्ये आपण पूर्वतयारी करतो, कोणत्या कॅन यू गायत्री टेल मी, एक्सप्लेन मी विच टाइप ऑफ प्रिपेरेशन फॉर ट्रॅव्हलिंग? ट्रॅव्हलिंग साठी कोणकोणत्या प्रकारचे आपण प्रिपेरेशन करतो, तयारी कोणती करतो, सांगू शकशील? जसं आपण लेसन साठी आपण चिटचॅट घेतलेला आहे, तसं आपण ट्रॅव्हल, आपला लेसन जो आहे ट्रॅव्हलशी कनेक्टेड आहे. तुम्ही सांगाल तुम्ही जेव्हा प्रवासाला जाता तेव्हा कोणती तुम्ही तयारी करता? मॅडम सगळ्यात आधी आपण तिकीट घेतो. टिफिन, बॉटल, बॅग्स. टीचर सेफ्टी किट असतं. सेफ्टी किट असते, यस. फर्स्ट एड किट असते, सेफ्टी किट असते. अजून काही आपण नंबर्स आपल्या जवळ, हेल्पलाईन्स नंबर आपल्या जवळ ठेवतो. यस टीचर. यस, हेल्पलाईन नंबर्स पण असतात. डायरी. आणि कारण जर आपला प्रवास, आपला जो मोबाईल, आपला अगदी गरजेची वस्तू आहे आपली मोबाईल, पण बाय चान्स ऍक्सिडेंटली आपला मोबाईल कुठे हरवला तर आपण कॉन्टॅक्ट नाही करू शकणार कोणाला, आपले नंबर बाय हँड नसतील तर. मग अशा वेळेला आपली डायरी, जी पॉकेट डायरी असते, ती सुद्धा युजफुल आहे जर्नीमध्ये. अजून काही मेडिसिन असतील, जे आपल्याला आपल्या हेल्थसाठी इश्यू असेल काही, तर ते सुद्धा गरजेचं आहे. याशिवाय ऑब्व्हियसली मनी, पैसे सुद्धा प्रवासात आपल्या जवळ असायला हवे. काही अडचण आली, आपल्याला व्हेकल चेंज करावं लागलं, काही इन्सिडेंट, तर आपल्या जवळ मनी सुद्धा असायला हवी. ही इट इज व्हेरी नेसेसरी. नेक्स्ट, who will read this question? Next one. Teacher, can I Gayatri? Gayatri. Write 2 words each with the following prefixes. Anti. Teacher, antiseptic. Antiseptic. And teacher, antisocial. Antisocial. Antibiotic. Next one. Dispute. Very good. I'm dishappy. Disappointed also. Teacher, dislike also. Dislike also. Very good. And discourage. Discourage. Disappointed. Disability. Disability. Yes, very good. Third one, non. Teacher, Non-infectious. non-violent. Non-violence. Yes. Non-infectious. Yes. Non-Marathi. Non-infected. Non-English. Non-veg. Re. Which words? Teacher, replace. Prefix re. Teacher, replace. Replace. Very good. Repair, ma'am. Relax. Recorrect. Reproduce. Reproduction. Very good. Teacher, Represent. Yes. And reopen. Our schools are reopen. Re is a prefix. Reopen, rearrange, replace. Very good. Now tell me the suffix of next words. Full. Teacher, can I Gayatri? Gayatri, yes. Teacher, faithful, thoughtful, and Careful. Beautiful. successful. Successful. Very good. OUS, os, us. Courageous, famous, curious. आता तुम्हाला क्युरियस आहात ना तुम्ही या लेसन बद्दल? या लेसन मध्ये काय आपण शिकणार आहोत? वी आर क्युरियस अबाउट दिस लेसन. लेस. Careless. Careless. Yes. It is very important not to be careless. Selfless. Senseless. Senseless, baseless. Very good. Useless also. This word will be to use taught you to speak with among your friends. You are useless.
फ्रेंड्स मध्ये असं बोललं जातं तुम्ही की तुमच्या एखाद्या मित्राला तुम्हाला बोलायचं असेल, तुम्ही कधीतरी बोलता यू आर युजलेस, तुला सांगून काय उपयोगच नाही, अशा पद्धतीने. LY हॅपीली, प्राऊडली, टीचर फ्रेंडली, फ्रेंडली, व्हेरी गुड, फ्रेंडली. स्पीक विथ मी, फ्रेंडली. यस. Rudely. Rudely. Be politely, not rudely, politely. Clearly. Very good. Explain me clearly. Speak with us politely. teacher quickly. Very good. Thank you. And now we are focused to our lesson. On 10th April 1912, the largest luxury ship in the world set sail from Southampton in England to New York. She was called the Titanic. The word Titanic means huge. This was her maiden voyage. That is her first voyage. She set out to cross the Atlantic Ocean and she carried more than 2,000 passengers. The Titanic was like a floating town. You can observe here, watch carefully. Student, here is a Southampton in England, and this ship, Unsinkable ship. Can you tell me why the ship is called Unsinkable ship? Teacher, because this is very large ship. Not only large, but the captain and all team are confident about the ship. Confident Yes, about it is not it will not sinkable. It is a unsinkable. बुडणारच नाही, इतकी खात्री आणि इतका विश्वास या बोटीच्या जे कॅप्टन आहे किंवा जी टीम होती त्या सगळ्यांना होता. ह्या लेसन मध्ये मुलांना आपण पाहणार आहोत. बिफोर दिस लेसन मी तुम्हाला एक थॉट सांग, मला वाटतं नेक्स्ट स्लाइड मध्ये आहे आपली, थोडंसं स्लाइड मध्ये झालेलं आहे थॉट जो आहे की नॉट टू बी ओव्हर कॉन्फिडन्स. आणि आपल्याला पाहायला मिळणार आहे मुलांनो की या लेसन मध्ये ओव्हर कॉन्फिडंट असलंच पाहिजे, आपल्याला आपल्यामधला आत्मविश्वास असायलाच पाहिजे. बट हिअर वी ऑब्झर्व सम ओव्हर कॉन्फिडन्स इन्सिडेंट. Titanic is a story. I explain about this story and this incident. Titanic is a story that taught us some amazing life lesson. Let's focus on some of them. Never to limit your beliefs. बघा, आपण विश्वास ठेवतो पण त्या विश्वासाला एवढ्या पुरताच विश्वास हा मर्यादित असला नाही पाहिजे. आपल्याला काही गोष्टी, आपण जसं एकाच नाण्याला दोन बाजू असतात तशा आपण दुसऱ्या बाजूचा सुद्धा विचार केला पाहिजे. Everyone thought that glorious and mighty Titanic was unsinkable. सगळ्यांना वाटत होतं तेवढं मोठं सामर्थ्यशाली mighty huge ship was unsinkable. That's the reason of it didn't have the ideal number of lifeboats on it. The shortage of lifeboats actually proved to be the biggest cause of loss at that incident, this accident. आपण याबद्दल नंतर सुद्धा आपण चर्चा करूया. बट जस्ट प्रिपेरेशन फॉर दिस लेसन की तुम्ही लक्षात ठेवा मुलांनो की आपण ओव्हर कॉन्फिडन्स असलं नाही पाहिजे. आपल्या ज्या गोष्टी आहेत आपण पडताळून पाहिल्या पाहिजे. त्याच्या काही पॉसिबिलिटी सुद्धा आपण चिटचॅट मध्ये पाहिलं की आपण काही पॉसिबिलिटीचा आपण नक्कीच विचार केला पाहिजे. आता ही जी शिप आहे ती इंग्लंड वरून जे साऊथहॅम्प्टन जे स्टेट आहे तिथून ती निघालेली आहे न्यूयॉर्कला. आणि मला असं वाटतं जवळजवळ 5,500 किलोमीटर ट्रॅव्हल आहे तो. अटलांटिक मधून निघालेली आहे आणि
अटलांटिक ओशन मधून ही शिप निघालेली आहे आणि त्यांना असं वाटत होतं की हा प्रवास जवळचा आहे आणि शिप एवढी मोठी माइटी आहे, स्ट्रॉंग आहे की तिला काहीच घडू शकत नाही, तिच्या बाबतीत काहीच ऍक्सिडेंट होणार नाही असा पूर्ण विश्वास होता. पण पुढे काय झालं बघा. आणि ही टायटॅनिक वॉज लाईक अ फ्लोटिंग टाउन. एवढी मोठी होती की जणू काही एक म्हणजे एक गाव, ही शिप म्हणजे एक गाव त्या शिप मध्ये बसेल एवढी, आणि फ्लोटिंग म्हणजे तरंगणारं गाव जणू काही. सगळ्या अम्युनिटीज होत्या, सगळ्या सुखसुविधा होत्या या बोटीवर. Everyone called the Titanic the finest ship in the world. Fine, finer, finest. Fine, अगदी उत्तम, अतिशय उत्तम, finest. Everyone called the Titanic the finest ship in the world. Everyone was proud of her. तिच्याबद्दल, त्या शिप बद्दल बघा इथे आपण जे फिमेल स्त्रीलिंगी रूप म्हटलेलं आहे शिप हे बोट, आपण बोट आणि शिप बद्दल आपण जे आपण जेंडर आहे ते फिमेल म्हणजे हर. एव्हरीवन वॉज प्राऊड ऑफ हर. त्या बोटीबद्दल, तिच्याबद्दल सगळ्यांना अभिमान होता, गर्व होता. शी वॉज ॲज टॉल ॲज अ बिल्डिंग ऑफ 15 स्टोरेज. स्टोरेज मीन्स मजले. 15 मजल्यांची इमारत जेवढी असते तेवढी प्रचंड मोठी ही बोट होती. इनसाइड शी वॉक्स लाईक अ लार्ज हॉटेल विथ ग्रँड स्टेअरकेस. बघा इकडे आपल्याला दिसतात स्टेअरकेस आहे. ग्रँड म्हणजे अगदी मोठ्या भव्य प्रमाणामध्ये अशा पायऱ्या आहेत. एखादा पॅलेस असतो तसा याच्यामध्ये स्टेअरकेस आहे. डायनिंग रूम्स आहेत, शॉप आहे, स्विमिंग पूल अल्सो, अँड so many amenities, so many things are available in this ship. It's like a town. एक गाव आहे, पुणे छोटा सिटी म्हणूया आपण, एक गाव म्हणूया आपण. असं ज्या आपल्याला ज्या सुखसुविधा, शॉप असू दे, हॉटेल आहे, कॅफे एरिया आहे, स्विमिंग पूल, सगळ्याच अम्युनिटीज या शिप मध्ये होत्या. सो ऑल आर प्राऊड ऑफ दॅट की वी आर ट्रॅव्हलिंग लाईक अ माइटी, अ ह्यूज अनसिंकेबल शिप. आणि आपण याच्यातून प्रवास करत आहोत. याबद्दल सगळे हॅपी होते, प्राऊड फील करत होते. एव्हरीवन थॉट दॅट द टायटॅनिक कुड नेव्हर सिंक. कधीही, कुड नेव्हर सिंक, कधी नाही. दे कॉल्ड हर द अनसिंकेबल शिप. द शिप्स बिल्डर वॉज सो शुअर ऑफ दिस. ज्याने ही बोट तयार केली, त्यांनी बांधली, त्याचे जे काम केलेलं होतं ते सुद्धा शुअर होते याबद्दल की ही कधी बुडणार नाही. इट इज अ अनसिंकेबल शिप. दॅट दे पुट ओनली अ फ्यू लाईफ बोट्स ऑन द शिप. सो दे निग्लेक्ट about lifeboats. Lifeboats, here is a word, lifeboat. Lifeboat, तुम्ही जर कधी अलिबाग वगैरे किंवा आपला गेटवे ऑफ इंडिया आहे तिथे जर तुम्ही शिप मधून, आपल्या ह्या अशा शिप असतात, जर सी वॉयजेस या समुद्र सफरी कधी केल्या असतील तर तुम्ही पाहिलं असेल त्याच्यामध्ये असे लाईफ बोट्स, मोठ्या बोट, जी मोठं शिप असतं त्याच्यावर जर काही घटना घडली तर त्याच्यातून ते शिप काही कारणाने काही त्याच्यामध्ये काही गडबड झाली, काही प्रॉब्लेम झाला तर अशा वेळेला त्या छोट्या बोटवर तुम्ही उतरून तुम्ही सुरक्षित किनाऱ्यावर पोहोचू शकता. अशा लाईफ बोट्स असतात. म्हणजे छोट्या छोट्या बोटी या मोठ्या शिपवर ठेवलेल्या असतात, त्याला लाईफ बोट म्हटलं जातं. जसं तुम्ही छोट्या बोटमधून ट्रॅव्हल करताना लाईफ जॅकेट असतं बघा, की जर तुम्ही बाय चान्स काही झालं बोटला तर तुम्ही बुडू नये म्हणून तुम्हाला एक जॅकेट घालायला दिलं जातं की जेणेकरून तुम्ही पाण्यामध्ये तुम्ही त्याच्यातून तुम्ही बाहेर पडू शकता. असं तशा पद्धतीने हे लाईफ बोट सुद्धा याच्यावर ठेवलेल्या होत्या. परंतु ओव्हर कॉन्फिडन्स, बिकॉज ऑफ ओनली ओव्हर कॉन्फिडन्स दे अरेंज ओनली फ्यू ऑफ लाईफ बोट्स. अगदी थोड्यात ऍक्च्युली जागा होती, खूप मोठी वास्ट अशी शिप होती, पण त्यांना असं वाटलं की असं होणारच नाही. सो दे अरेंज ओनली फ्यू लाईफ बोट्स. The journey was very comfortable. The passengers were proud
because they were traveling in the best ship in the world. They felt safe. एक आनंद असतो बघा, अरे वा किती सुंदर, किती छान प्रवास माझा आहे, किंवा मला किती या मोठ्या अशा सामर्थ्यशाली अशा शिप मधून मला ट्रॅव्हलिंग करायला मिळतंय. हे प्रत्येक व्यक्तीला प्राऊड वाटत होतं, त्यांना हॅपी होते. दे ऑल आर हॅपी अँड दे वेर व्हेरी केअरलेस. काही नाही होणार आता, काय काळजी करण्याचं गरजच नाही, बिकॉज इट इज अनसिंकेबल शिप. अशा सगळ्या या समजुतीमध्ये, गोड स्वप्नामध्ये, गोड पुढे ट्रॅव्हलिंगची गोड स्वप्न पाहण्यात सगळे मस्त होते, व्यस्त होते, आणि ते त्यांचं एन्जॉय करत होते. ट्रॅव्हल COH, ते ट्रॅव्हल एन्जॉय करत होते. दे एन्जॉय देअर जर्नी बिकॉज इट रिअली व्हेरी कम्फर्टेबल अँड इट इज व्हेरी एन्जॉयफुल. Then came the night of 14th April. The journey was started in 10th April, and then journey was going on, and the night 14th April came. The sky was clear and the sea was calm. आकाश अगदी निरभ्र असं शुभ्र असं निरभ्र आकाश होतं. समुद्र शांत होता. सगळं अगदी खूप छान चाललेलं होतं. मेनी ऑफ द पॅसेंजर्स वेअर अस्लीप. बरेचसे जे प्रवासी होते ते झोपले होते छान. कॅप्टन स्मिथ न्यू दॅट देअर वर आइसबर्ग. न्यू के इथे राहिलेला आहे. कॅप्टन स्मिथ ना माहित होतं, दे न्यू that there were iceberg. What is iceberg? Like a ice mountain, huge part of ice nearby. So he told a man to keep a watch from the top of the ship. Suddenly at 11:40 p.m. AM. PM means night, at the night. The man saw something. He grew cold with fear. What happened? A huge iceberg stood right in the path of the Titanic. Iceberg, he yelled, iceberg. Yelled means shouted loudly. Yelled, iceberg, because he was doing his duty. Captain told him to watch because Captain Smith realized and he knew about that there is many icebergs in this Atlantic Ocean. So he was aware. तो त्याला माहित होतं, तो कॅप्टनला माहित होतं. असं नाही की त्याला माहित नाही, त्याने दुर्लक्ष केलं. But what happened next? Captain Smith fought hard to steer the Titanic away from the iceberg. स्टीर बघा, स्टेअरिंग, गाडीला स्टेअरिंग असतं की नाही, मग ते स्टीर म्हणजे काय, वळवणे असं. कॅप्टन स्मिथ फॉट हार्ड, अगदी कठीण होतं शिप वळवणं, कारण ही शिप मोठी होती आणि ती स्पीडने होती. बट द शिप चेंज द डायरेक्शन स्लोली अँड हर साइड स्क्रॅप द माउंटेन ऑफ आईस. A shower of ice fell onto the decks, and the iceberg cut holes among the ship's side. Water began to pour into the lower decks. Most passengers heard nothing and slept on. बघा काय घडलं, की अगदी छान चाललेलं होतं. 10th एप्रिलला त्यांची शिप ट्रॅव्हलला स्टार्ट झालं होतं. जर्नी वॉज बिगन. बट at the night of 14th April, something is happened. There is a iceberg who scraped the side of ship. मोठासा बर्फाचा मोठासा पर्वतच म्हणूया आपण त्याला. पण बघा, पर्वत असे जमिनीवरून आपल्याला दिसतात तेवढेच असतात, जमिनीच्या खाली नसतात पर्वत. पण मुलांनो, हे जे आईसबर्ग असतात ना, जे वर भाग दिसतो, पाण्याचा जेवढा भाग वर दिसतो त्याच्या कितीतरी पट खाली, पाण्याच्या खाली तो बर्फाचा तेवढा पर्वत असतो. फक्त वर दिसतो तेवढाच भाग नाहीये, त्याने काही नाही होणार, पण त्याच्या आतमध्ये पाण्यामध्ये सुद्धा तेवढे बर्फाचे मोठे मोठे हे
खडे असतात जे पर्वतास दगडच म्हणूया आपण, कठीण असे बर्फाचे. आणि त्यामुळे काय झालं की ते आईसबर्ग बोट तर टर्न केली, कॅप्टन स्मिथने टर्न केली, स्टीअर मीन्स टर्न. ही ट्राय टू हार्ड, त्याने खूप प्रयत्न केला आणि वळवली सुद्धा, पण शिप मोठी होती, ह्यूज होती, त्यामुळे त्याचा कॉर्नर जो आहे, एक साइड आहे ती घासली गेली, स्क्रॅच झालं तिथे. आणि त्याच्यामुळे काय झालं, होल पडलं बोटीला आणि पुढे जे घडायला नको ते झालं. परंतु याबाबत सगळे जे पॅसेंजर्स होते ते कोणी त्याच्याबद्दल कोणालाही त्याची कल्पनाही नव्हती, ते सगळे छान झोपेत होते. Here are new words. Iceberg, a very large mass of ice floating in the sea. समुद्र म्हणजे समुद्रामध्ये असणारे हे पर्वत बोलूया आपण, आईस माउंटेन्स, लाईक अ आईस माउंटेन. And to steer means to turn. And with the help of this word, steering word, new word. स्क्रॅच होतं ना, ओरखडे ओढले जातात. स्क्रॅच डीपली, नॉट ओनली आपण स्क्रॅच आलं वरचेवर, आपण वर असं ओरखडला बोलतो आपण, किंवा घसपटला आहे, किंवा काहीतरी थोडस असं खरचटलं आहे, असं आपण शब्द वापरतो. पण हे जे झालं, स्क्रॅच झालं, ते डीपली झालं, कारण ते बर्फ, तो जो आईस होता तो लाईक अ स्टोन होता. Captain Smith and his crew could not stop the water flooding through the ship. They knew the Titanic was in great danger. Now they realized something is happened आणि काहीतरी डेंजर घडतंय. The unsinkable ship was started sinking. At 12:15 a.m., Captain Smith sent urgent messages on the ship's radio asking for help. Help! Titanic sinking! Come quickly! ही मेसेज ऍट द रेडिओ स्टेशन. बघा, काही अशी घटना घडत, आपण जेव्हा रेल्वे स्टेशनला सुद्धा बघा, प्रवाशांना सूचना आहे, अशा प्रकारची सूचना दिली जाते, काय होणार आहे, काही घटना घडली असेल. बट हिअर असे काही एरोप्लेन असतील किंवा मोठे मोठे शिप असतात, त्यांना कनेक्ट होण्याची काही स्टेशन्स असतात, मेसेज स्टेशन्स असतात, तिथे तो पास आउट केला जातो मेसेज आणि तिथून हेल्प मागवली जाते. त्या पद्धतीने कॅप्टन स्मिथने सुद्धा अर्जंट मेसेज पाठवला, हेल्प, टायटॅनिक इज सिंकिंग, कम क्विकली. अँड ही ऑर्डर टू क्रू, त्याचे जे साथीदार होते, जे याच्यामध्ये शिपवर जे चालवणारे होते, शिप चालवणारे किंवा त्याला हेल्प करणारे सगळे, त्यांना त्यांनी ऑर्डर केली की सगळ्यांना उठवा, प्रवाशांना जाग करा आणि त्यांना कल्पना द्या या घटनेबद्दल. द शिप कॉल्ड द कॅलिफोर्निया वॉज ओनली 20 miles अवे अँड दिस इज अ बिग ऑपॉर्च्युनिटी फॉर टायटॅनिक. खूप संधी होती की असं घटना घडल्यानंतर हेल्प घेण्यासाठी, मदत मिळण्याची खूप छान अशी संधी मिळाली होती. कारण कॅलिफोर्निया नावाची एक दुसरी शिप जी होती, दुसरं जे मोठं जहाज होतं ते जवळच ओनली 20 miles अवे, अगदी हाकेच्या अंतरावर म्हणूया आपण, इतक्या जवळ होतं. बट शी डिड नॉट रिसीव्ह टायटॅनिक मेसेज. अनफॉर्च्युनेटली शी डिड नॉट रिसीव्ह टायटॅनिक मेसेज. What cause of this? Because her radio was turned off and the radio operator was asleep. खूप वाईट घडलं. ही न्यूज रेडिओ स्टेशनला पाठवली गेली आणि जवळच कॅलिफोर्नियाची जी शिप होती ती मदतीला येऊ शकली असती. बट देअर इज अनफॉर्च्युनेट ऑफ दिस टायटॅनिक, देअर रेडिओ वॉज टर्न ऑफ. कॅलिफोर्निया शिपचा जो रेडिओ होता तो बंद होता. सो दे डिडंट गेट मेसेज, त्यांना मेसेज नाही मिळाला, त्यांनी नाही रिसीव्ह केला आणि जो रेडिओ ऑपरेटर होता तो झोपला होता. Another ship called the Carpathia heard the Titanic's call and sailed at full speed towards her. बघा, दुसरी शिप होती कार्पॅथिया नावाची, त्यांनी हा मेसेज ऐकला, त्यांचा रेडिओ ऑफ नव्हता, त्यांनी हा मेसेज ऐकला टायटॅनिकचा. अनफॉर्च्युनेटली द कार्पॅथिया वॉज फार अवे अँड शी टूक ओव्हर 3 hours टू रीच द टायटॅनिक.
3 तास म्हणजे लांब होती थोडी, जशी कॅलिफोर्निया शिप जवळ होती, परंतु कार्पाथिया ही जी शिप होती ती बराच लांबवर होती. त्यांनी मेसेज ऐकला, त्यांनी लगेच मूव्ह केलं हेल्प करण्यासाठी, त्यांनी लगेच निघाले ते. बट ट्रॅव्हलिंग इज ऑलमोस्ट 3 hours. 3 तासाचा हा प्रवास होता. त्यांना 3 तास लागणार होते त्यांना टायटॅनिक जवळ पोहोचायला. Meanwhile, the Titanic was sinking rapidly. कारण एवढा पाणी एवढ्या स्पीडने ते होल मधून पाणी आतमध्ये येत होतं आणि स्टार्टेड सिंकिंग, बुडायला सुरुवात झाली होती रॅपिडली, स्पीडली. तेवढ्या काळामध्ये मेसेजेस गेले आहेत, मेसेज पोहोचले, त्या दृष्टीने कार्पाथिया शिप निघाली सुद्धा आहे. पण टायटॅनिक वॉज ऑल्सो सिंकिंग रॅपिडली. The crew lowered the lifeboats into the sea, but there was only enough space in the boat for a few hundred passengers. The Titanic had more than 1,000 people on board. The ship began to tilt into the sea. बघा त्यांनी काय केलं, लाईफ बोट जी होती त्यांच्या शिपवरची, त्याच्यामध्ये थोडे पॅसेंजर्स बसवायला सुरुवात केली क्रूने. पण काय झालं, त्याची कॅपॅसिटी च्या दृष्टीने पॅसेंजर जास्त बसले होते. 1,000 पीपल ऑन बोर्ड उतरले त्या बोटवर. आणि टिल्ट मीन्स मूव्ह इन अ स्लोपिंग बेंड पोझिशन, म्हणजे अशी झुकायला लागली बोट. एवढे प्रवासी बघा दिसताय त्याच्यात, किती प्रवासी उतरले त्या छोट्या लाईफ बोट मध्ये. आणि पाणी भरलेलं आहे, बोट पाण्यात सिंकिंग होते, बुडते बोट टायटॅनिक. आणि त्याच्यासाठी क्रूने लाईफ बोट घेतलेली आहे, लाईफ बोट मध्ये पॅसेंजर उतरवायला सुरुवात केलेली आहे. पण पॅसेंजर जास्त बसल्यामुळे, कॅपॅसिटीपेक्षा जास्त पॅसेंजर्स बसल्यामुळे ती टिल्ट होते आहे. मूव्ह इन अ स्लोपिंग बेंड, अशी बुडण्यासारखं म्हणजे हलते आहे. विथ इट्स लाईट स्टील शायनिंग, Titanic's lights are still shining. The Titanic stood upright. अशी उभी राहिलेली दिसते बघा लास्टच्या पिक्चर मध्ये. Upright for a few minutes. काही मिनिट ती अशी उभीच राहिली थोडा वेळ. Then at 2:20 AM, पहाटे 2:20 झालेले आहेत. On 15th April, she vanished into the sea. ती सुरुवात झाली समुद्रामध्ये आतमध्ये जायला. व्हॅनिश, आउट ऑफ साईट. व्हॅनिश मीन्स अगदी आपण दृष्टीपथापलीकडे म्हणूया, किंवा नष्ट होणे, नाहीसे होणे. अबाउट 1,500 पीपल ड्रोन, जवळजवळ 1,500 लोक त्याच्यातले काय झाले, बुडले, ड्रोन. कॅप्टन स्मिथ अँड मोस्ट ऑफ हिज क्रू वेंट डाऊन विथ द शिप. कॅप्टन स्मिथ, काही त्याचे बाकीचे साथीदार सगळे त्या शिप बरोबरच खाली बुडले, आतमध्ये बुडायला लागले. बघा किती मोठी घटना घडली आहे. फक्त खूप छान, अगदी प्रवास छान चाललेला होता, परंतु ते आईसबर्ग ठोकल्यामुळे आईसबर्गला शिप स्क्रॅच झाली आणि शिपला होल पडला आणि तिथून पाणी आतमध्ये आलं. तुम्हाला माहितीये पाणी, बोटीमध्ये जर पाणी आतमध्ये आलं तर बोट पाण्यात तरंगू शकणार नाही, फ्लोट नाही होऊ शकत आणि ती बुडायला सुरुवात होते. आणि जेव्हा त्यातले थोडे पॅसेंजर, लाईफ बोट्स पण कमी होते, एवढी मोठी शिप होती पण लाईफ बोट्स अगदी कमी ठेवले होते, कारण बिकॉज दे कॅप्टन अँड ऑल द टीम वॉज शुअर दॅट दे वर ओव्हर कॉन्फिडंट की ही बोट बुडू शकत नाही, याबद्दल ते म्हणजे ओव्हर कॉन्फिडंट होते की नाही असं घडणार. सो दे अरेंज व्हेरी फ्यू लाईफ बोट्स. The Carpathia arrived at 3:40 AM. जे 3 तासाच्या अंतरावर जी शिप होती कार्पाथिया, ती पोहोचली. Arrived means reach there. पोहोचली. The ship's crew found the lifeboats and saved 700 people in them. त्यांनी त्यातल्या जवळजवळ 700 लोकांना वाचवलं. They also found chairs
अँड पीसेस ऑफ वूड फ्लोटिंग ऑन द वॉटर. त्यांनी पाहिलं काही खुर्च्या असतील किंवा लाकडाचे काही तुकडे आहेत ते पाण्यावर तरंगत होते. बट ऑलमोस्ट ऑल ऑफ द पीपल इन द वॉटर हॅड ड्रोन और डायड ऑफ कोल्ड. अगदी बरेचसे जे प्रवासी होते, लोक होते, जे पाण्यात त्या लाकडाच्या फळीचा आधार घेऊन होते किंवा लाकडी खुर्च्या त्यांनी त्यातल्या बोट मधल्या बाहेर फेकल्या होत्या त्याचा आधार घेऊन ते होते. पण एक तर ते बुडून पाण्यामध्ये बुडून डायट झाले होते, मेले होते, किंवा थंडीने कोल्ड, डायड ऑफ कोल्ड, ते डायड बिकॉज ऑफ कोल्ड. थंडी, बर्फ, बघा बर्फाचं पाणी जेव्हा आपण आपल्या घरातलं आपण जेव्हा थंड पाणी सुद्धा आपण बॉटलला हात लावतो तेव्हा की आपल्या बर्फ आपण एक सेकंद सुद्धा आपण बर्फाला हात लावून ठेवू शकत नाही. आपल्याला एवढं थंड आणि ते एक वेगळ्या प्रकारच्या वेदना होतात बर्फाच्या, थंड याच्या. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बर्फ पाण्यामध्ये, ते बर्फाचं पाणी संपूर्ण सगळीकडे बर्फ होता त्या पाण्यामध्ये, आणि एवढ्या थंड पाण्यामध्ये कसे आपण सर्व्हाइव्ह करू शकतो ह्युमन बिंग? नाही जिवंत राहू शकत. सो they died of cold. The Carpathia was too late to save them. जी शिप होती कार्पाथिया ती पोचायला खरोखरच उशीर झाला होता खूप. त्यांचं लाईफ वाचवायला, त्यांचं जीवन वाचवण्यासाठी ती थोडी असमर्थ होती, असहाय्य होती. असमर्थपेक्षा असहाय्य होती, कारण प्रवासच तेवढ्या 3 तासाच्या अंतरावर होती, ती लांब होती, पोचायला वेळ लागला, त्यामुळे ती नाही काही करू शकली. The sinking of the Titanic made people think harder about the safety of passengers on ship. They asked, why ships carry such few lifeboats and why they turn off their radios? बघा, विचार करण्यासारखी गोष्ट होती जी घटना घडली. टायटॅनिक सिंक झालं, द सिंकिंग ऑफ द टायटॅनिक. दिस इन्सिडेंट has forcefully forced to think about why the ship carries such few lifeboats. एवढी मोठी प्रचंड शिप होतं, मग या शिपवर थोड्याशाच लाईफबोट का होत्या? And why the California ship turn off their radios. ही तर घटना टायटॅनिकच्या बाबतीत घडली, पण जी जवळ अंतरावर दुसरी जी शिप होती कॅलिफोर्निया, तिचा रेडिओ का बंद होता? असं का घडलं? In 1913 it was decided that all ships must have enough room in their lifeboats to carry everyone on board. पुढे 1912 ला ही घटना घडली. So there is a new rule for safety in 1913. 1912 ला ही घटना घडली. मग 13 मध्ये जेव्हा लोकांना या घटनेने लोकांना विचार करण्यास प्रवृत्त केलं की असं का घडलं, याच्या मागची कारणं काय आहेत, आणि बिहाइंड ऑफ दिस रिझन दे गॉट कन्क्लुजन. एक त्यांनी त्याच्याहून एक कन्क्लुजन काढलं, एक निष्कर्ष काढला की यापुढे या बोट ज्या शिप असतील मोठ्या, त्या शिपवर लाईफ बोट्स असल्याच पाहिजेत. देन एव्हरीवन कॅन ऑन बोर्ड. प्रत्येक व्यक्तीला त्याच्यामध्ये त्याचं लाईफ सुरक्षित राहील, त्याला उतरता येईल, त्याच्यामध्ये त्याला सुरक्षितपणे आपल्याला मूव्ह करता येईल. याशिवाय ज्या शिप आहेत, जे सी वॉयजेस आहेत, त्यांचे रेडिओज टर्न ऑन असले पाहिजे. इट वॉज ऑल्सो डिसाइडेड दॅट शिप मस्ट कीप देअर रेडिओज वर्किंग. सुस्थितीत असले पाहिजे. फक्त रेडिओ असून उपयोग नाही, तर ते सुस्थितीत आणि चालू असले पाहिजे. टर्न ऑफ नको, टर्न ऑन असले पाहिजेत. एव्हरी आवर ऑफ द डे अँड नाईट, नॉट ओनली डे, इन द नाईट ऑल्सो. आणि अशी घटना घडल्यानंतर त्याचे बघा न्यूजपेपरमध्ये
आपण पाहतो आर्टिकल्स येतात अशी. आता आपल्या पेंडेमिक मध्ये आपण कोविडच्या मध्ये पण आपण सतत आपण अशा न्यूज पाहत होतो, टीव्हीवर पाहत होतो, आपल्या व्हॉट्सअप मेसेजेस येत होते आपल्याला, किंवा आपण न्यूजपेपरमध्ये सुद्धा आपण आर्टिकल्स वाचले की काय कशा पद्धतीने याच्यासाठी कुठे वॅक्सिन शोधली जाते आहे पेंडेमिकसाठी, किंवा कोणते प्रिकॉशन्स घ्यायचे, कोणते आपल्याला इम्युनिटी बिल्ड करण्यासाठी काय केलं पाहिजे, असे बरेच आपल्याला उपाय आणि आपल्याला प्रिकॉशन्स सांगितल्या जात होत्या. तसंच ही घटना घडल्यानंतर न्यूजपेपरमध्ये बघा त्या काळातले हे द न्यूयॉर्क टाइम्स, जसं आपला महाराष्ट्र टाइम्स न्यूजपेपर असतो, हिंदुस्तान टाइम्स न्यूजपेपर आहे, तसा त्या काळचा हा पेपरचं एक कात्रण आहे द न्यूयॉर्क टाइम्स. आणि त्यावेळेला बातमी आलेली आहे. कोणी वाचायचा प्रयत्न करेल का ही न्यूज? गायत्री, हॅलो, हू विल रीड दिस न्यूज आर्टिकल? टायटॅनिक giant white star liner sinks after collision with iceberg on her maiden voyage. मेडन म्हणजे काय रे? मेडन voyage, पहिली, अगदी पहिली, म्हणजे आपण बोलतो ना मेडन मॅच, मेडन इज एंट्री, म्हणजे पहिली, अगदी पहिला प्रवास होता ह्या शिपचा, मेडन voyage, म्हणजे पहिल्यांदाच ती प्रवासाला निघालेली होती. अँड 1,800 lives are reported lost in world's greatest marine disaster. ही एक समुद्र म्हणजे मरीन म्हणजे समुद्रामधला मरीन डिझास्टर, समुद्र मार्गे किंवा हे जे आलेली आपत्ती होती समुद्रामधलं, हे जे संकट होतं आलेलं, जे घटना ऍक्सिडेंट होता हा, ऍक्च्युली इट इज नॉट नॅचरल कॅलॅमिटी because iceberg is natural, but this incident is accidentally. आणि ही जी घटना घडलेली तेव्हा त्या टायटॅनिकच्या बद्दलचे जे बातम्या वगैरे लोकांना खूप अगदी संपूर्ण जग हळहळलं या बातमीने, कारण एवढ्या लोकांचं जीवन संपुष्टात आलं, त्यांना आपलं जीवन गमवावं लागलं, आणि त्याबद्दलचे काही बरेच वर्ष या घटनेतून लोक सावरू शकले नव्हते. थोडस एक फिअर होतं, भीती वाटत होती. मग पुढे इन 1985 सायंटिस्ट सेंड अ सबमरीन टू लुक फॉर द व्रेक ऑफ द टायटॅनिक. त्यांनी नंतर पुढे बघा 1915 ला ही घटना घडली, 1912 ला, आणि 1985 ला सायंटिस्टने त्याचे पार्ट्स, टायटॅनिकचे पार्ट्स शोधण्यासाठी एक टीम पाठवलेली होती. and they found the ship lying in 2 pieces on the ocean floor at a depth of around 4,000 meter, approximately 13,000 feet. Later, they took photographs of the wreck and brought small parts of it to the surface of the water. ही एवढी मोठी 15 स्टोरेजची शिप होती, ती बाहेर आणणं अगदी पॉसिबल नव्हतं, म्हणून त्याचे जे पीसेस होते, त्या तुटलेले ज्याचे पीस होते ते बाहेर आणले, सरफेस ऑफ द वॉटर बाहेर काढण्यात आणले. रेक मीन्स फोटोग्राफ रेक म्हणजे एखादं मोडकळीस आलेलं असतं, मोडकळीस आलेलं, तुटलेलं, थोडस त्याचं काय म्हणूया आपण, त्याचं म्हणजे थोडंसं डॅमेज. रेक मीन्स डॅमेज. आणि सायंटिस्टने ते त्याचे जे पार्ट्स होते, डॅमेज पार्ट्स होते, ते बाहेर आणले आणि त्याचं स्टडी करण्यासाठी की म्हणजे कसं ती बोट काय एक्झॅक्ट काय त्याचं फंक्शन, त्याचं काय प्रॉब्लेम झाला, अशी घटना घडल्यानंतर त्याबद्दलचं रूट शोधून काढणं, काय घडलं, कशा पद्धतीने ती काही पुढे फ्युचरमध्ये अशी काही घटना घडली तर काय करता येईल, त्याबाबत स्टडी करण्यासाठी सायंटिस्टने हे त्याचे पार्ट्स जे होते ते फोटोग्राफ्स, काही मोठ्या पार्ट्स नाही बाहेर आणू शकले तर त्याचे फोटोग्राफ्स घेतले. अँड if it is possible to take some small parts, they will
took it on the surface of the water. अगदी बघा दिसते आपल्याला बोट, म्हणजे ती जी शिप आहे त्याच्यामध्ये केवढ्या प्रमाणामध्ये केवढी मोठी आहे आणि ती पाण्याच्या खाली राहून एवढ्या वर्षानंतर किती वर्षांचा कालावधी गेलेला आहे आणि त्यामध्ये कसे त्याचे डॅमेज झालेला आहे आणि त्याच्यात काय त्याच्यामध्ये कोणते इंटरनल त्याचं जे आर्किटेक्चर जे होतं त्याचा सर्च करण्यासाठी याचा वापर केलेला आहे. There are many stories of bravery on that terrible night in April 1912. अशा बऱ्याचशा अशा शूरतेच्या गोष्टी अशा आहेत या भयानक रात्रीच्या. There are many stories of bravery. Bravery शौर्य कथा आपण म्हणतो ना, फेरी टेल्स, ब्रेवरी स्टोरीज. ऑन दॅट टेरिबल, टेरिबल मीन्स भयानक, फिअरफुल, अगदी भीती वाटते आपल्याला. टेरिबल नाईट इन एप्रिल 1912. In 1998, the director James Cameron made a famous film of the Titanic's maiden voyage. या समुद्र सफरी बद्दल, ही जी पहिली समुद्र सफर होती या टायटॅनिकची आणि ती शेवटची झाली, फर्स्ट अँड लास्ट मेडन वोयेज. इट इज व्हेरी सॅड incident and related with this incident, this accident, the director James Cameron made a famous film, Titanic. Almost everyone who sees the film leaves the cinema in tears. Observe here few pics of these cinemas. बघा अशा काही स्टोरीज बुक्स सुद्धा आहेत या टायटॅनिकच्या स्टोरीजवर, टायटॅनिकच्या घटनेवर, सत्य कथेवर आधारित काही पुस्तकं पण लिहिलेली आहेत, स्टोरीज लिहिलेल्या आहेत आणि सिनेमा सुद्धा काढलेला आहे. आणि हा सिनेमा जेव्हा पाहतो, अक्षरशः हा सिनेमा पाहिल्यानंतर आपल्या अंगावर रोमांच उभे राहतात की कसं घडलं असेल, किती भयानक घटना घडली, किती लोक सगळे हॅपी होते, किती छान एन्जॉय करत होते आणि ही जी घटना घडली. पण त्या घटनेमध्ये सुद्धा काही लोकांनी त्या घटनेचा कशा पद्धतीने सामना केला, कसं फेस केलं. आणि काही लोक वाचले सुद्धा आणि जे लोक वाचले त्यातून जे जिवंत राहिले त्यांनी त्याबद्दल, त्या घटनेबद्दल जे सांगितलं, त्याबद्दल, त्या घटनेबद्दल जे घटना प्रसंग पूर्ण कथित केला, एक्सप्लेन केला, त्याच्यावर आधारित सिनेमा सुद्धा काढलेला आहे, बुक्स लिहिले गेलेले आहेत. आणि मुलांनो, इतिहास आपण शिकतो, आपल्याला आपला इतिहासाच्या विषयामध्ये आपण इतिहास पाहत असतो. इतिहास कशासाठी असतो तर भूतकाळात घडलेल्या गोष्टी ज्या आहेत, घटना आहेत, त्या घटनांची माहिती तर आपल्याला व्हायलाच हवी, पण पुढे इन फ्युचर तशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आपल्याला कोणती प्रिकॉशन घेता येईल त्याचाही आपल्याला मार्गदर्शन करणारा असा हा लेख असतो, अशी ही पूर्ण वृत्तांत असतो. आणि अशा पद्धतीने या सिनेमामधून सुद्धा आपल्याला त्या ऍक्सिडेंट बद्दल अगदी अवेअरनेस केलेला आहे, काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. आणि बघा इथे जसं आपलं नॉलेज आहे किंवा आपली बुद्धी, पण आपलं मनही असतं ना, भावना असतात आणि त्या भावने, इमोशन्स आपल्याला फील होतं आणि त्या गोष्टींनीच बघा, एव्हरीवन हू सीज द फिल्म लिव्स द सिनेमा इन टीयर्स. टीयर्स मीन्स अश्रू. अगदी म्हणजे आपल्याला अश्रू अनावर होतात ते जेव्हा आपण पाहतो कसे लोक, म्हणजे कसं लोकांचं जीवन किती वाईट गोष्ट घडली ही, आणि त्याबद्दलचं हे संपूर्ण आपण जेव्हा या सिनेमातून किंवा गोष्टीतून आपण पाहतो. मला असं वाटतं तुम्ही आपल्या इतिहासातही काही अशा घटना असतात किंवा तुमचे आई वडील असतील, आजी आजोबा असतील, अशा काही कॅलॅमिटीज असतील की त्यांनी अनुभवलेल्या असतील, ते तुम्हाला नक्की सांगत असतात. तर तेव्हा त्या गोष्टी फक्त एक गोष्ट म्हणून आपण ऐकायच्या नसतात किंवा वाचायच्या नसतात, तर त्या गोष्टीतून आपण एक लेसन घ्यायचा असतो, बोध घ्यायचा असतो की बाय चान्स, एनी टाइम, एनी हाऊ, जर असं काही घडलं इन फ्युचर, इफ इट इज ऑकर इन आवर लाईफ,
हाऊ कॅन वी फेस, आपण कशा पद्धतीने त्या संकटाला सामना देणार आहोत, किंवा कसं आपल्याला त्यातून आपण कसं आपलं सर्व्हाइव्ह करू शकतो, आपण कसं वाचू शकतो, किंवा आपल्याला इतरांना कसं वाचवता येईल, अशा काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. त्यामुळे आपण बोलतो ना, कान अगदी उघडे ठेवून आपण ऐकणं किंवा डोळे उघडे ठेवून समजून वाचणं, त्याच्या मागचा हा उद्देश आहे. आय होप you all are understand and took a lesson and moral from this lesson. Any doubt related with this lesson? Gayatri? No teacher. दिव्या, तुम्हाला लेसन आवडला मुलांनो? हा समजला? Yes teacher. This is not enjoyful and means happy lesson. Not happy lesson, it is a tragedy. ही एक दुःखद अशी घटना आहे. परंतु काही दुःखद असलं तरी पण आपल्याला त्या गोष्टी आपल्याला ऐकाव्या लागतात किंवा आपल्याला त्याचा फेस करावा लागतो, त्या गोष्टी समजाव्या लागतात. कारण फ्युचरमध्ये आपल्याच बाबतीत नव्हे तर इतरांबाबतीत सुद्धा असं कधी घडायला नको. आणि जर असं काही घडलं तर त्यांना कशा पद्धतीने त्याचा सामना करता येईल यासाठी या गोष्टी लिहिलेल्या असतात. त्यासाठी मुलांनो तुम्ही वाचन करणं, रीडिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. वाचन हे खूप महत्वाचं आहे. कारण बघा, असं मराठीत पण आपल्या म्हटलं जातं, वाचाल तर वाचाल. जर काही अशा गोष्टी तुम्ही वाचल्या, काही गोष्टी तुम्हाला माहिती झाल्या, तर त्याचा तुमच्या भविष्यात तुम्ही त्या गोष्टींचा तुम्ही उपयोग करू शकता. त्याचा वापर करून तुम्ही त्या गोष्टीपासून, त्या घटनेपासून स्वतःला आणि आपल्या जे आपले सहकारी आहेत किंवा आपले नातेवाईक आहेत, आपल्या समाजातले लोक आहेत, त्यांना आपण वाचवू शकतो या गोष्टीपासून. त्यासाठी तुम्ही वाचन करणं, अशा काही गोष्टी आहेत त्या समजून घेणं, आणि थोडंसं आपली सतसत विवेक बुद्धी म्हणूया आपण. आणि काही गोष्टी जसं बघा, ओव्हर कॉन्फिडन्स, जसं मी स्टार्टिंगलाच तुम्हाला सांगितलं होतं. बघा, मला अजून एक तुम्हाला सांगावंच वाटतंय. हिची स्टार्टिंगला आपण पाहिलं की फोकस नेव्हर टू लिमिट युअर बिलीफ्स, म्हणजे तुमचा जे विश्वास असेल त्याला मर्यादा ठेवू नका, की दोन्ही बाजू तुम्ही पहा. याशिवाय ओव्हर कॉन्फिडन्स, नॉट टू बी ओव्हर कॉन्फिडन्स, बिकॉज ओव्हर कॉन्फिडन्स इन टायटॅनिक abilities made its captain take many perilous decision like lifeboat safety drill. त्यांनी त्याचं ड्रिलिंग, जसं आपण बघा ड्रिल घेतो, ड्रिल म्हणजे काय, थोडक्यात आपण एक पूर्वतयारी किंवा आपण त्याची जे घेतो आपण बघा, आपल्या जेव्हा स्कूलमध्ये आपण फायरची ड्रिलिंग घेत असतो, म्हणजे थोडक्यात आपण रंगीत तालीम म्हणूया किंवा एक पूर्वतयारी. एखादी घटना जर घडली तर आपण कसं, आपण स्कूलमध्ये सुद्धा आपण बघा, जर अर्थक्वेक आला तर आपण स्वतःचं कसं प्रोटेक्शन करणार. मग टेबलच्या खाली बसणं, आपलं डोकं सुरक्षित ठेवलं पाहिजे टेबलच्या खाली, किंवा जी फ्रेम डोअर आहे, दरवाजाची चौकट आहे, त्याच्या खाली उभं राहणं, किंवा मोकळ्या जागेमध्ये जाणं जर पॉसिबल असेल तर. अशा काही घटना आपण माहित करून घेत असतो. त्या पद्धतीनेच आपण या गोष्टींच्या त्यांनी जर त्या बाबतीत जर तसं ड्रिल केलं असतं लाईफ बोटिंबद्दल, किंवा त्यांची ॲबिलिटी किती अवेलेबल आहेत, मग जर कमी आहे तर त्याचे त्या इन्क्रीज केल्या असत्या, त्या वाढवल्या असत्या. शिवाय जे स्पीड होतं, टायटॅनिकचं स्पीड होतं ते खूप होतं. जर कॅप्टनना माहित होतं की असं आईसबर्ग आहेत या अटलांटिक ओशियन मध्ये, तर त्या शिपचं स्पीड थोडं कमी असायला हवं होतं. अशा अनेक घटनांचं आपल्याला यातून लेसन मिळतो. सम फिअर्स कॅन बी गुड. बघा, आपण असं म्हणतो की भीत्रण असावं, शूर असावं, पण काही गोष्टींची आपल्याला थोडीशी जी भीती असणं गरजेचं आहे. कशासाठी? कारण ऍक्च्युली इट हेल्प टू प्रोटेक्ट यू फ्रॉम मेकिंग फुलिश मिस्टेक्स अँड कीप यू फ्रॉम डेंजर. जर तुम्हाला असं काही गोष्टींची थोडीशी भीती वाटत असेल की असं घडू शकतं, मग तुम्ही त्याच्यासाठी प्रिकॉशन घ्याल किंवा तुम्ही त्या गोष्टी करणार नाही ज्या चुकीच्या आहेत. उदाहरणार्थ आपण बोलतो की जसं आपण लहान मुलांनी फायरला हात लावू नये
किंवा फायर जवळ जाऊ नये किंवा असे फायर जे टूल्स आहेत इलेक्ट्रिक टूल्सला हात लावू नये, या गोष्टी आपण सांगत असतो. पण आपल्याला काय असते, क्युरियस असतो आपण आणि आपण हात लावतोच. आणि जेव्हा आपल्याला चटका बसतो तेव्हा आपण घाबरतो, अरे बापरे भाजलं मला किंवा मला शॉक बसला, मग मी आता हात लावणार नाही. म्हणजे असं आपल्याला भीती, थोडी भीती असणं गरजेचं आहे, कारण इट इज द प्रिपेरेशन फॉर आवर फॉर some danger incidents. Count your blessing. To be thankful. Listen, my dear. To be thankful for all the good things in our life. आपल्या लाईफ मध्ये ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल आपण थँकफुल असलं पाहिजे. मला असं वाटतं की तुम्हाला कदाचित नसेल पोयम, आपल्या प्रायमरी स्कूलमध्ये प्रायमरी सेक्शनलाच थँक्यू गॉड फॉर एव्हरीथिंग ही एक पोयम होती. सेकंड स्टँडर्डलाच होती या अगोदरच्या सिलेबसमध्ये. थँक्यू गॉड फॉर एव्हरीथिंग. देवाचे एक आभार म्हणा की आपल्याला ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत या निसर्गाने, या आपल्याला दिलेल्या गोष्टी, निसर्गाचे आभार म्हणा, देवाचे आभार म्हणा. आणि कारण त्याच्यावरून काय होतं आपल्याला, इट इज नॉट ही अंधश्रद्धा नाहीये, तर त्याच्यामुळे आपल्याला निगेटिव्ह फिलिंग्स आपल्या डिक्रीज होतात, दूर होतात, व्हॅनिश होतात. अँड वी what are negative feelings like guilt, sadness, anxiety. आपल्याला चिंता करायला, जे आपण चिंता करतो, नको त्या गोष्टींची आपण चिंता करतो, तर ते होत नाही. आपण थँकफुल राहतो जर आपण राहिलो तर आपल्याला गिल्ट नाही वाटणार, दोषी आहे असं वाटणार नाही. कारण आपण जर आता उदाहरण आपण जे पोल्युशन पाहतो किंवा वॉटर, पाण्याबद्दलचं आपण तुम्हाला नेहमी सांगितलं जसं सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ. मग नळ चालू असेल आणि आपण पाहिला नळ चालू आहे, आपला टॅप इज गोइंग ऑन, टॅप आपला चालू आहे, तरी पण आपण दुर्लक्ष केलं आणि आपण समज वर्गात गेलो तर आपल्या अरे मी का असं केलं, नळ चालू होता, मी बंद केला पाहिजे होता, म्हणजे गिल्टी फील होतं आपल्याला. मग ते गिल्टी फील होऊ नये आपल्याला, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आपण थँक्स म्हणून आपल्या नेचरचे, निसर्गाचे, एन्व्हायरमेंटचे आपण थँक्स म्हणून आपण तो टॅप बंद केला पाहिजे. कारण हे आपल्या निसर्गातून आपल्याला हे पाणी मिळालेलं आहे, या पृथ्वी तलाने आपल्याला, या निसर्गाने आपल्याला पाणी दिलं आहे. मग आपण तो नळ बंद करून, मग आपण त्याच गोष्टीत आपण अवेअरनेस राहिलो. आपण बोलतो ना स्टिच इन टाइम सेव्हज 9. जर वेळीच एक टाका घातला तर पुढचे 9 टाके वाचतात. स्टिच इन टाइम सेव्हज 9. अशा काही घटना घडू नयेत. मग त्यासाठी जर आपण प्रिकॉशन घेतली, वेळीच त्याच्यासाठी आपण काही उपाययोजना केली, तर भविष्यात अशा घटना घडणार नाहीत आणि आपलं एक सेफ लाईफ आपण जगू शकतो. Now let's move on our evaluation topic. Who will help me to solve this evaluation, this exercise? Tell any 6 words that which have suffix. ह्या लेसन मध्ये असणारे असे काही शब्द असे आहेत की त्याच्यामध्ये सफिक्स आहे, आणि तुम्ही सांगू शकाल का असे काही शब्द? फॉर एक्झाम्पल अनसिंकेबल, एबल इज अ सफिक्स. येस आस्था, गायत्री. ओके टीचर. अनसिंकेबल, कम्फर्टेबल, सडनली, डायरेक्शन, स्लोली, क्विकली अँड एक्सेट्रा. येस. सफिक्स जेव्हा आपण एखाद्या शब्दांचा आपण सफिक्स लावतो त्यांना, तेव्हा कोणकोणत्या वर्ड्सने, कोणकोणत्या लेटर्सने आपण सफिक्स लावू शकतो? फक्त इतकं झालं ना. दिव्या, एबल, लाईक एबल, और अजून कोणकोणते सफिक्स आपण लावू शकतो या शब्दांना, रूट वर्डना? एबल, शन, EION, yes, LY. Teacher, FUL, full. OUS, yes. Able, LY, suddenly. बघा, unsinkable. Unfortunately, very good. Suddenly, तसं unfortunately. Comfortable. अनफॉर्च्युनेट या शब्दामध्ये
सफिक्स पण आहे आणि प्रिफिक्स पण आहे, बरोबर ना? अन हे Yes. प्रिफिक्स आहे आणि ly सफिक्स आहे. आणि रूट वर्ड कोणता येईल सांगता येईल? अनफॉर्च्युनेटली या शब्दामध्ये रूट वर्ड बेस वर्ड कोणता येईल? फॉर्च्युनेट. यस. डायरेक्शन. It's also called direction also, direction also. Anyone? Next one. Yes, teacher, can I Gayatri? Gayatri, okay? Teacher, slowly. Slowly, very good. Slowly, carefully. Mostly. Observe this picture carefully. Yes, teacher. Slowly. Teacher, mostly. Mostly, mostly. Teacher, quickly. Quickly, very good. Operator. Here OR is also suffix. Operate, operate, operator. Operate, operator. Operator means telephone operator and also operator in many fields. Operate करणारा, operator. एखादी कम्प्युटर ऑपरेटर पण असतात, टेलिफोन ऑपरेटर, कम्प्युटर ऑपरेटर. आपण जसं गाडी व्हेकलचा जसा ड्रायव्हर असतो, व्हेकल चालवण्यासाठी ड्रायव्हर जसे असतात, तसे हे ऑपरेट करण्यासाठी एक पर्सन, एक कॅपेबल पर्सन त्याच्यासाठी असायला हवी. त्याला ऑपरेटर असं म्हटलं जातं. क्विकली. सो हियर वी लर्न सफिक्स लाईक एबल, ly, shun, or also, or, tion, ly, able, and ous also suffix. And here find the words related with C. I write here some words for example. Who will read? Gayatri, Divya, Astha. Related words with C. Arabian Sea. Tell me the name of another sea. Another Arabian. Ma'am, Arctic. Arctic, Pacific. Atlantic, Indian. Very good. Harbor, harbor. Port, harbor. Iceberg, voyages. Like that. Can you tell me another words related with sea? Teacher, captain. Captain, yes. Crew, captain. Fishing. Lifeboat. Lifeboat, very good. Passengers. Passengers, very good. Sea voyages, passengers, lifeboat. Ma'am, beach. Beach, very good. And it is our duty to clean the beach, na, our sea beaches. मुलांनो, जे समुद्र किनारे असतात, सी बीच, तुम्ही एन्जॉय करता, पण त्याच्याबरोबरच आपली ड्युटी आहे की ते समुद्र किनारे आपण स्वच्छ ठेवले पाहिजेत, बरोबर ना? रिस्पॉन्सिबिलिटीज पण आपण ओळखायच्या आहेत. नेक्स्ट, read the text and answer. What does the word Titanic means? Who will answer? Divya? Unsinkable ship. What does the word Titanic means? Titanic means Titanics. It is an unsinkable ship. It's okay. But what's the meaning of Titanic? Gayatri, Astha. Teacher. Hello. Titanic means huge. H-U-G-E. Huge, not huge. H is silent here. Huge. Huge means vast, big. The word Titanic means huge. Very good. अगदी मोठ्या प्रमाणात. Titanic means huge. How many passengers did Titanic carry?
Ma'am, more than 1,000 passengers. Not 1,000, 2,000. There is 2,000 passengers, more than 2,000 passengers. Teacher, as Carried. say Yes, more Asta. than 2,000 passengers on Titanic. Carried. Titanic More carried. than More passenger than. of Titanic. बघा आता हे 2,000. आन्सर आपण थोडे जे आन्सर आपण ऑब्जेक्टिव्ह आपण देतो तो की आन्सर इन वन वर्ड देतो आपण, पण जेव्हा आन्सर इन वन सेंटेन्स or 2 or 3 sentence, you compulsory you dictate a full answer, full sentence, and proper verb also. Because observe this question: how many passengers did Titanic carry? Carry is verb, did past tense. हे सेंटेन्स आता did आहे बघा. प्रश्नामध्ये जेव्हा आपण असं ऑब्झर्व करायचा, प्रश्न आपल्याला कोणत्या पद्धतीने विचारलेला आहे, पास्ट टेन्स डीड म्हटल्यानंतर पास्ट टेन्स आहे, मग आपण कॅरी जे वर्ब आहे त्याचं पास्ट टेन्स बनवायचं, त्याचं भूतकाळी रूप करायचं आहे. टायटॅनिक कॅरीड, वाय जाऊन आयडी होणार बघा. टायटॅनिक कॅरीड मोर दॅन 2,000 पॅसेंजर्स, असा आन्सर असला पाहिजे. आणि पहिला आहे टायटॅनिक मीन्स यूज, and more than 2,000 passengers. Titanic carried more than 2,000 passengers. Next one, who will read? Can I, Neha ma'am? Yes, Neha. Why were passengers on Titanic proud? Why were the passengers on Titanic proud? Where नाही बोलायचं, वर. Why were the passengers on Titanic proud? त्यांना का प्राऊड फील होत होतं पॅसेंजर्स ना टायटॅनिकच्या? Because they were traveling in the best ship in the world. Best ship in the world, because it was 15 storage, like a big building, 15 storage building, and there are so many amenities like swimming pool, cafeteria, shops also there are, and it is like a floating town. खूप enjoy करत होते ते, so they feel proud. Why did people call Titanic an unsinkable ship? Hello, Chetan, no? Chetan, who will? Yes. Everyone thought that the Titanic could never sink, so they called her the unsinkable ship. Yes, because they are sure about it. It is unsinkable ship. It is a very well built, अगदी व्यवस्थित त्याची रचना आहे किंवा व्यवस्थित त्या प्रिकॉशन्स घेतलेले आहे आणि ती बुडणारच नाही असं पूर्ण captain and crew and all team were sure about that. Next one. What did Carpathia crew find? Yes. Teacher Asta said Chair and pieces of found wood. a urgent message of Carpathia crew found. फाइंड बघा आता इथे फाउंड आहे बघा, फाइंडचं काय होणार, फाइंड वर्ब आहे आणि आन्सर आपल्याला पास्ट टेन्स मध्ये द्यायचं आहे. व्हॉट डीड कार्पाथियाज क्रू फाइंड? कार्पाथियाज क्रू फाउंड अर्जंट मेसेजेस ऑफ द टायटॅनिक आस्किंग फॉर हेल्प. ओके, डू यू अंडरस्टँड how to write the answer of these questions? Yes, ma'am. Very good. जेव्हा आपण प्रश्न वाचतो तेव्हा घाई नाही करायची आन्सर, कारण तुम्हाला बघा कॉम्प्रेन्शन पण असतं आपल्या लँग्वेज स्टडी मध्ये, आपल्याला कॉम्प्रेन्शन पण टॉपिक आहेत, तेव्हा आपण क्वेश्चन केअरफुली रीड करायचं आहे आणि मग आपलं जे वर्ब आहे त्याचं प्रॉपर त्याचं जे आपण हे करणार किंवा टेन्स पास्ट टेन्स आहे की आपल्याला प्रेझेंट टेन्स मध्ये आन्सर द्यायचं आहे, त्याच्यात त्या पद्धतीने आपण ते आन्सर देताना आपण त्याचं बदल करणार आहोत. लाईक दॅट, व्हॉट डीड कार्पाथियाज क्रू फाइंड?
The Carpathia's crew found urgent messages of the Titanic asking for help. Types of sentence. Do you remember which type of sentence we learned in previous lecture? गायत्री, आपण लास्ट लेक्चरला आपण पाहिलेलं होतं ना माझ्याच स्ट्रक्चर ऑफ सेंटेन्स, सिंपल सेंटेन्स, कंपाउंड सेंटेन्स, कॉम्प्लेक्स सेंटेन्स, फॅन बॉयज. And here's homework for you. You identify and find out simple sentence, compound sentence, and complex sentence through this lesson. या लेसन मधून तुम्ही अशी काही वाक्य शोधून, सिंपल सेंटेन्स कोणते आहेत, कंपाउंड कोणते, कॉम्प्लेक्स कोणते सेंटेन्स आहेत ते शोधून काढायचे आहेत. हाही होमवर्क आहे, कारण मी शिकवलेला आहे. जर तुम्ही विसरला असाल, if you forgot about the structure of sentence, you will watch the previous lectures, our YouTube video, structure of sentence, simple, compound, complex, complex, compound sentence. I taught you 4 types of sentence in previous lecture: simple, compound, complex, compound, complex sentence. And with the help of this video, you will write sentence related with these types. Each type of sentence, 5 sentence. Simple sentence, 5 sentence, complex and compound sentence. I'll give you hint. Fanboys. असं मी तुम्हाला एक आयडिया पण दिली होती की कसं लक्षात ठेवणार आपण. आठवा बघा नक्की, आणि मग तुम्ही त्या पद्धतीने लिहू शकता. And also another homework for you, find 4 or 5 compound words, not only compound sentence, compound words from this lesson, like example, iceberg, and there is also happen in compound words. For example, लाईफ बोट मध्ये अशी डॅश असते बघा, लाईफ बोट मध्ये डॅश, त्याला हायफन असं म्हटलं जातं. मग त्याच्याने पण कंपाऊंड शब्द होतात. म्हणजे 2 शब्द वेगवेगळे आहे, ते 2 वेगळे शब्द येऊन एक शब्द, संयुक्त शब्द बनतो. कंपाऊंड वर्ड्स मीन्स संयुक्त शब्द. तर असे शब्द शोधून काढायचे ह्या लेसन मधले. अँड राईट 10 लाईन्स अबाउट टायटॅनिक शिप. या शिप बद्दल तुम्हाला जे काही वाटतं, इट इज अ ह्यूज, इट इज अनसिंकेबल, इट वॉज अनसिंकेबल, and it was like floating town. असं जे काही तुम्हाला सेंटेन्स वाटतात, सोपे छोटे सेंटेन्स टायटॅनिक शिप बद्दल लिहायचे आहेत आणि तुमच्या क्लास टीचरना दाखवायचे आहेत. थँक्यू. Safety begins with teamwork, so keep with teamwork.